त्या महालापर्यंत येणं केलंय. कारण माझ्या विडा का ठेविला हे त्यांना विचारावं हेच इष्ट. महाराज तुमच्या पुत्राने पवित्र चरणी यावेळी अगासुरली तुमचा मंगळाचा आशीर्वाद मिळाला मन समाधानी झालं. पण महाराज मनाने कष्ट मावळतोय. एकाच तुम्ही दवंडी पेटविली ते ऐकतात या ठिकाणी आम्ही येणं केलं. पण सांगा महाराज तुम्ही दवंडी काळी कशासाठी पेटविली? याला तशा प्रकारचं कारण आहे. असं कोणतं? माझा शत्रू कोण सहन करतो तो कृष्ण. कुणी आता भाट करून पेक्षा जिवंत माझ्या आणि त्याला हे अर्धराज्य बक्षीस दिला जाईल. तुमचा शत्रू आमचा शत्रू. सांगा यावेळी तुमचा शत्रू जर कृष्ण असेल यावेळी तुम्ही ठेवलेला पैजेचा विडा हा अगासूर उचलतोय. अगासूर हो पैजेचा विडा उचलण्यासाठी तो तत्पदाला आहे. हा पण माझ्या ठिकाणी एक विचार थैमान घालताय. असा कोणता विचार? ठिकाणी असणारे पराक्रम मला आत्महत्या आहे. माझे पराक्रमावर शंका मला तुम्ही करता आहात. पण मला सांगा तो तुमचा कृष्ण आहे तो वैरी म्हणून तुम्ही सांगता आहात. मग सांगा महाराज अगोदर मला तुझा पराक्रम आत्महत्या आहे. ते त्याबद्दल माझे पराक्रम पाहिजे महाराज. यावेळी स्वतःचे पराक्रम तुला दाखवण्यासाठी हा अगासूर लक्षात ठेवा.